नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आहे ना कुरकुरीत, अशीच शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी करंजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. असं कुरकुरीत आवरण तयार करण्यासाठी एक पदार्थ वापरणार आहोत. त्याचबरोबर करंजी मऊ पडू नये यासाठी एक टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी करंजीच्या आवरणासाठीचं साहित्य बघूया. 1.5 वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये वापरणार आहोत आपण 1.5 टेबलस्पून बेसन. तर इथे सांगितलेल्या प्रमाणा एवढंच बेसन वापरायचं आहे. मैदा, रवा, बेसन आणि चवीनुसार मीठ हे सर्व कोरडे पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 3 टेबलस्पून कडकडीत तापलेल्या तेलाचं मोहन. तेल गरम असल्यामुळं सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल थंड झालं की नंतर हाताने हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण यामध्ये रवा वापरलेला आहे आणि रवा वापरलेला असल्यामुळे नेहमीपेक्षा पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे. पाणी कमी वापरल्यामुळं रवा चांगला भिजला जाणार नाही आणि करंजीचं आवरण कडक होईल. तर त्यामुळं नेहमीपेक्षा पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास तरी आपण हे पीठ सेट होऊ देणार आहोत. तर त्यासाठी पिठावर झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण हे पीठ असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत करंजीसाठीचं सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी किसलेलं खोबरं, 1 वाटी बारीक रवा, 1.5 वाटी पिठी साखर, 1 टेबलस्पून वेलची पूड, 1 टेबलस्पून बडीशेप आणि 1 टेबलस्पून भाजलेली खसखस आणि थोडीशी जायफळ पूड. तर मी इथे जायफळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे पावडर असेल तर ती वापरा. त्यानंतर हलक्याशा सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच कढाईमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तूप टाकायचं आहे. तुपामध्ये बडीशेप टाकून छान तळून घ्यायची आहे. बडीशेप तळल्यानंतर यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकल्यानंतर 5 ते 6 मिनिट मंद आचेवर रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा खोबऱ्याचं सारण करताना रवा जेवढा छान भाजला जाईल तेवढं सारण खरपूस लागतं. मंद आचेवर रवा हलकासा सोनेरी व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद करून रवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. खोबरं आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेली खसखस, वेलची पूड आणि जायफळ किसून घालायचं आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. सारण गरम असतानाच पिठी साखर जर टाकल्या गेली तर सारण कडक होतं. तर इथे सारण थंड झालेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर असं हे झटपट तयार होणारं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर अर्धा तास झालेला आहे आणि पीठसुद्धा छान सेट झालेलं आहे. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटासाठी पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर करंजीसाठी एकदम पातळ पारी लाटायची आहे. जर पारी जाड झाली तर तळताना ती आतमधून ओली राहते आणि ओली राहिल्यामुळं करंजी मऊ पडते. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे करंजी मऊ पडण्यासाठी. जर तुम्ही साच्यामध्ये करंजी करणार असाल तर करंजीमध्ये सारण भरताना चमच्याच्या पाठीची बाजू ज्या बाजूने करंजी बंद करायची आहे त्या बाजूने असायला हवी. यामुळे सारण कडेला येत नाही आणि करंजी फुटत नाही. त्यानंतर पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये बोट बुडवून अशा पद्धतीने करंजीच्या कडेवर लावून घ्यायचं आहे. करंजीच्या वरच्या बाजूची पारी ओढून बंद करून घ्यायची आहे आणि बंद केल्यानंतर पुन्हा बोटाने कडेवर अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने ताटामध्ये एखादा कॉटनचा कपडा टाकावा आणि त्यावर करंजी ठेवावी. ताटामध्ये जर करंजी ठेवली तर ती ताटाला चिकटते. त्यानंतर करंज्या अशा पद्धतीने झाकून ठेवायच्या आहेत, नाहीतर त्या पटकन सुकतात आणि सुकल्यामुळं करंजी तळताना फुटते. अशी अलगदपणे कढईच्या कडेने करंजी तेलात सोडायची आहे किंवा मग तुम्ही झाऱ्यामध्ये एक एक करंजी घेऊन तेलात सोडू शकता.
करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर एका बाजूने असे बबल्स यायला सुरुवात झाली की करंजी पलटून घ्यायची आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही करंजीवर छान बबल्स येतात. करंजी लो टू मीडियम फ्लेमवर हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे आणि थंड होऊ द्यावी. करंजी गरम असताना डब्यामध्ये भरली तरीही ती नरम होते. आजची करंजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.